विसावतोय अतिशय चांगला गोलंदाज आपण पाहतोय। जर अविनाश वजे पूर्णपणे अविनाशाला सुद्धा अतिशय अनुभव असेल या क्रिकेट कारकिर्दीमध्ये, तर आपण लेदर क्रिकेट खेळताना सुद्धा या खेळाडूला पाहिलंय। पुन्हा एकदा चेंडू मारण्याच्या प्रयत्नात थर्डमॅनला बीट करतोय, तोपर्यंत सिंगलला प्राधान्य। या सिंगलने संघाचं व स्वतःचा अकाउंट ओपन करतोय बाळू। दहिवली संघ खेळताना दिसतो आपल्याला। एक दहिवली संघ या स्पर्धेतून परास्त झालाय, तर दुसरा दहिवली संघ आपण इथे पाहतोय आजच्या या शेवटच्या दिवसात। दोन चेंडू एक धाव धावफलकावर आपण पाहतो। पुन्हा एकदा अतिशय वेगवान चेंडू ब्लॉक कॉलचा मारा होता, संदेशाला काही जमलं नाही। पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता होते। तीन चेंडू एक धाव अशी धावफलकावर आपण धावसंख्या पाहतोय। अतिशय संत गतीने सुरुवात आपल्याला पाहायला मिळते दहिवली संघाकडून। जर अच्छा आपण जर विचार केला तर या पावसाळी वातावरणात कुठेतरी लो स्कोरिंग मॅच रोशन आपल्याला इथे पाहायला मिळतात। तर काल विचार केला, कालचा दिवस आणि परवाचा दिवस जर विचार केला तर अतिशय तापलेलं वातावरण होतं। या तापलेल्या वातावरणात सर्वोच्च धावसंख्या गाठण्याचं काम केला या बदलापूर आणि जुबिली संघाने आपल्याला पाहिले पहिल्या दुसऱ्या दिवशी। तर आज असं काही होताना दिसत नाही, कारण अतिशय थंड असं वातावरण पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे। तर वरुण राजाने या पूर्ण स्पर्धेवर कृपा दाखवली आणि आज मला वाटतं शेवटच्या दिवसात पूर्णतः आपल्याला पाऊस पाऊस पाऊसच दिसेल। पहिले षटक पुन्हा एकदा चेंडू मारण्याच्या प्रयत्नात चेंडू लॉंग हँड रिजन मध्ये अविनाश चेंडू खाली येतोय, एकाच ऍक्शन मध्ये चेंडूला फेल करतोय, थ्रो करतोय, तोपर्यंत सिंगलला प्राधान्य। अतिशय संत सुरुवात म्हणता येईल या दहिवली संघाची। पहिले षटक प्रगती प्रथावर असताना जर विचार केला गोलंदाज आम्ही त्याचा, तर पहिला चेंडू निर्धाव, दुसऱ्या चेंडूवर सिंगल, तिसरा चौथा चेंडू निर्धाव आणि पाचव्या चेंडूवर सिंगल, एकंदरीत धावसंख्या बिनबाद 2। शेवटचा चेंडू पुन्हा एकदा मारण्याच्या प्रयत्नात बीट करतोय यष्टीरक्षकाला, चेंडू काही थांबणार नाही, आउटफील्ड फास्ट, चेंडू फरार, चौकार, 4 धावांसाठी। धावसंख्या बिनबाद 6 अशी धावसंख्या। अतिशय चांगली गोलंदाजी केली आम्ही त्याने। जरा विचार केला तर यष्टीरक्षकाने चांगले कामगिरी पार पाडली असती तर फक्त 2च धावा असत्या या षटकामध्ये। अतिशय चांगली गोलंदाजी म्हणता येईल आम्ही त्याची वालिवली संघाकडून। आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करत असताना पहिली षटक हाताळलं होतं, तर सांगेकोट्यातील दुसरं षटक वैयक्तिक पहिली षटक घेऊन होतोय गोलंदाज मयूर। पण पाहिले तर मयूर नावाचे खेळाडू सुद्धा आपण या असोसिएशनमध्ये खूप खेळाडू आपण पाहतोय। तर चेंडू जास्त उसळी घेतोय, चेंडू खराब चेंडू, पंचांची वाट पाहावी लागेल आपल्याला। तर स्वेर चेंडूची मारा करतायत गोलंदाज मयूर। खराब चेंडू, दिशा पाहावी लागेल आपल्याला। धावसंख्या 1 ने पुढे सरकते, धावसंख्या मात्र धावफलकावर 7 धावा। 7 धावा बनल्या तर आपल्याला महेंद्रसिंग धोनी जर्सीची आठवण होते। अतिशय विस्फोटक फलंदाज भारतीय संघाचा महेंद्रसिंग धोनी। पुन्हा एकदा चेंडू मारण्याच्या प्रयत्नात चेंडू सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन बॅक टू बॅक, दिशा भरकटलेली दिसते आपल्याला गोलंदाजाची मयूर्याची। बॅक टू बॅक दुसरा चेंडू निर्धाव, स्वेर। तर धावसंख्येला आकार प्राप्त होतो। धावसंख्या धावफलकावर 8 धावा लागल्यात। पुन्हा एकदा मारण्याच्या प्रयत्नात बॅक टू बॅक, तिसरा वाईट। तर नक्कीच रोशन धुळे यांच्या माहितीनुसार आम्हाला रोशन धुळेने अचूक माहिती पोहोचवली। तर पहिल्या दिवसाचा विचार केला तर 12 संघ इथे खेळले, तब्बल 102 व्हाईट चेंडू या मैदानावरती पडले गेले। आणि जर दुसऱ्या दिवशी जर विचार केला तर फक्त आणि फक्त 43 चेंडू व्हाईट पडले गेले कालच्या दिवसामध्ये। तर आजच्या दिवसाचा विचार करणार आपण किती चेंडू अद्याप व्हाईट पडतील आणि पडणार आहेत, कारण अजून उर्वरित बरेच सामने आपल्याला पाहायचे त्या मैदानामध्ये।
पुन्हा एकदा चेंडू ऑन साइडला चेंडू टटावलाय, तोपर्यंत एकच धाव सिंगलला प्राधान्य दिलं जातं. संदेश एकेरी दुहेरी धावसंख्येने फक्त संघाचं धावफलक घालताना दिसतंय, कारण उंच भरारी घेत नाही हा दहिवली संघ. पाहू शकता ही पूर्ण स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून, कारण पाऊस असताना सुद्धा ही स्पर्धा. चेंडू बराच काळ चेंडू हॉलमध्ये बॅटचा फेस खोललाय, बालूयाने उशिरा का होईना परंतु 2 धावा घेण्यात यश येते बालूयाला. तिसऱ्या धावेसाठी प्रयत्न, फलंदाज बाद होतो. बालूयाच्या खेळीचा अंत. मी म्हणेन काही गरज होती का या धावसंख्येची, असा प्रश्न निर्माण दहिवली संघाच्या खेळाडूंमध्ये सुद्धा झाला असेल, कारण स्थिति उंगली से घी निकलता तो उंगली टेढ़ी करने की जरूरत नहीं. तर अतिशय चांगली स्पर्धा या खेळीमेळीच्या वातावरणात आम्हाला जॉईन झालेत आमचे गौरव सावंत, एक ऑफिशियल फोटोग्राफर, ऑफिशियल व्हिडिओग्राफर आपल्याला पाहायला मिळतात. तर ही युट्यूबच्या माध्यमातून पूर्ण जगभरामध्ये स्पर्धा लावली जाते. तर आमचे गौरव सावंत नक्कीच आमच्यापर्यंत माहिती पोहोचवतात. काय मित्रांनो, Tenniscricket.in चे हेड जे म्हणजे या लाईव्हचे मॅनेजमेंट करते आमचे गौरव सावंत. तर या गौरव सावंत यांचे देखील या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत करतो. कारण वेळोवेळी जर गौरव सावंत यांना कुठे आपण आवाज दिला, एक शॉर्ट रन, 5 धावा किती, 2 धावा, फक्त 2 धावा. पुन्हा एकदा व्हाईट चेंडू, अतिरिक्त धाव, बॉल 1+1. चेंडू किती झाले, 5. तर धावसंख्येचा विचार केला तर अद्याप धावा लागल्यात. धावफलकावर 2 चेंडू शिल्लक आहेत. पुन्हा एकदा चेंडू विरंगुळा दिला, ऑन साइडला चेंडू टटावलाय, क्षेत्ररक्षक पुढे सरसावतोय. एक धाव गेला यशस्वी. दुसऱ्या धावसाठी प्रयत्न, परंतु तुतू मैमे आपल्याला इथे पाहायला मिळते. तुवा अशी परिस्थिती आपल्याला इथे पाहायला मिळते. 2 फलंदाजांमध्ये संवाद होतो, पण एकच धावावर समाधान. 4 चेंडू झालेत, फक्त 2 चेंडू शिल्लक असेल. पुढचा चेंडू, 5वा चेंडू. पुन्हा एकदा हलकीची कट, चेंडू फिरवले थर्डमॅन रिझन मध्ये. चेंडू क्षेत्ररक्षक पुढे सरसावतोय, तोपर्यंत दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न असेल विनयाचा. 2 धावा सुद्धा इथे कंप्लीट होतात. विनोद आपण पाहतोय 2 धावा घेण्यात यशस्वी. अतिशय चांगलं क्रिकेट, अतिशय चांगली स्पर्धा आपल्याला इथे पाहायला मिळते. विदाऊट तिकीट, फुल टाइम पास. कारण संडेचा दिवस म्हटला की मजेचा दिवस, आणि पावसाची बरसात आपल्याला इथे अतिशय अनोखी भेट या पावसाची आपल्याला पाहायला मिळते. शेवटचा चेंडू पुन्हा एकदा मारण्याच्या प्रयत्नात फायनल क्षेत्रामध्ये. एकच धावेवर समाधान. तर दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावर 21 धावा, 10.50च्या सरासरीने प्रति षटकामागे धावगती ठेवली ती दहिवली संघाने. तर मी मगाशीच सांगितले, कारण या खेळपट्टीवर जर असं वातावरण मित्रांनो चांगली धावसंख्या उभारू शकत नाही कोणता संघ. जर लो स्कोरिंग मॅच आपल्याला आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळतील. तर मगाशी आपण पाहिलं 40 धावांचा पाठलाग करत असताना या बदलापूर संघाने तब्बल 8 चेंडू राखून विजय संपादन केलं होतं. 8 गडी राखून विजय संपादन केलं होतं. जो आपण पाहिला अभिषेक याचा संघ, बदलापूर संघ, यरंगड संघाला गणेश खरत यांचा संघाला परास्त केले या स्पर्धेतून.
तर तिसरं षटक घेऊन येतो गोलंदाजी मार्कवर संकेत कोठाचे तिसरं वैयक्तिक पहिलं षटक अमोल. सामनाकार विनोद. नाईस्टॅकला फलंदाज आघाडीचा फलंदाज संदेश आपण पाहतोय. विनोद त्याच्या मारण्याच्या प्रयत्नात मला वाटतं चेंडू सरळ यष्टीरक्षकामध्ये बीट होऊन जातोय. कोणत्या प्रकारची धाव प्राप्त होत नाहीये. अतिशय चांगले गोलंदाज निर्धाव चेंडूची सांगता होते. चांगली सुरुवात अमोलची गोलंदाजी मार्गवर. तिसरं षटक हाताळलंय संघनायकाने अमोलच्या वर. एखाद्या जबाबदारी असेल तिसऱ्या षटकाची तर पहिलं षटक हाताळलं होतं गोलंदाज अमिताने. चांगली गोलंदाजी केली एका चौकाराच्या माध्यमातून. फक्त 6 धावा खर्च केल्या होत्या पण एकदा चेंडू हलकीशी कट चेंडूला सन्मान दिलाय. एकदा दुसऱ्या धावेचा प्रयत्न परंतु प्रयत्न असफल ठरतोय. एकच धाव इथे सिंगलला प्राधान्य दिलं जात आहे. अनेक मान्यवर आपल्या इथे या संध्याकाळच्या सत्रामध्ये आपल्याला इथे उपस्थिती दाखवणार आहेत. कारण बदलापूरची स्पर्धा म्हटली की एक नामवंत स्पर्धा म्हटली जाते. कारण बदलापूर शहरामध्ये अनेक नामवंत खेळाडू नामवंत जुने जाणते खेळाडू आपल्या या बदलापूर शहरातून घडून गेलेत. तर नक्कीच संध्याकाळी इथे हजेरी लावतील जे आमचे सर्वांचे लाडके ज्या कुलगाव बदलापूर नगर परिषदेत सर्व नगरसेवक इथे उपस्थित होणार आहेत. कारण ग्रामीण स्पर्धा म्हटली हे कुठेतरी एक चांगलं व्यासपीठ निर्माण करून ठेवलं आपल्या खेळाडूंसाठी. सर्व गावांसाठी एक चांगली स्पर्धा राबवली जाते. इथं श्रीधरदादा धुळे यांच्या मार्फत, संतोषदादा धुळे यांच्या मार्फत, संतोषदादा म्हात्रे यांच्या मार्फत, दिलीपदादा बैकर, पप्पूदादा मोरे यांच्या मार्फत आपल्याला पाहायला मिळते ही स्पर्धा. तर नक्कीच यांच्या विनंतीला मान देऊन आज काही मान्यवर इथे उपस्थित राहतील. आणि कोणता संघ चॅम्पियन चषक 2018चा मानकरी ठरेल, कोणता गाव हा चषक उचलेल आपल्याला इथे पाहायला मिळेल. तर 2 धावा घेण्यात यशस्वी. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या धावफलकावर 25वा. तसेच आम्हाला ज्या असोसिएशनला या बदलापूर ग्रामीण क्रिकेट असोसिएशनला ज्यांनी मैदान उपलब्ध करून दिले ते आमचे शाहूराजे क्रिकेट क्लब वडवली यांचे देखील मनापासून आभार. कारण चांगले विकेट चांगला स्टेज आम्हाला इथे निर्माण करून दिला त्याने. तर ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडली जाते इथे. आणि ही स्पर्धा जर गौरव सावंत विचार केला तर ही स्पर्धा आजच्या दिवसात शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन ठेपले. कारण 3 दिवस आपण इथे स्पर्धा पाहतो. अतिशय चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात पार पडते. आणि या स्पर्धेला आता कुठेतरी निरोप देण्याची वेळ आली आहे. संध्याकाळच्या सत्रामध्ये कोण होणार या चॅम्पियन चषकचा मानकरी आणि कोणता संघ हा चॅम्पियन चषक इथून उचलणार हे आपल्याला पाहायचं. 2 संघ जर क्वालिफाय संघ झालेत आणि आजच्या 3ऱ्या दिवसात कोणता संघ इथे क्वालिफाय होईल तर यामध्ये चुरस असणार आहे या 3 संघांमध्ये चॅम्पियन चषकासाठी. नवीन फलंदाज उत्तम मुंडे आपण पाहू शकता. फलंदाजी साडी. अतिशय स्लो सुरुवात, अतिशय संत सुरुवात. कारण 3रं षटक प्रगती प्रधान असताना धावसंख्येचा धावफलक आपण पाहतोय 2-26. 2-26 धावा धावफलकावर लागलेत. 27 धावा या वाईटच्या स्वरूपात विचार केला तर 1 धावा अंकित होते. पुन्हा एकदा चेंडू भिरकावून दिलाय. क्षेत्ररक्षक कोणी नाही. नो मॅन्स लँड मध्ये 1 बाउंड सीमारेषे बाहेर 4 धावांसाठी. पहिल्या चौकारामध्ये इथे पाहतोय उत्तम याच्या फलंदाजी मार्फत. अद्याप जर विचार केला तर 2 गडी बाद झाले होते. संदेश फलंदाजीसाठी आहे मैदानामध्ये. तर कोणत्या प्रकारचा चौकार षटकार आला नव्हता परंतु उत्तम याने करून दाखवले. उत्तम याला माहिती असेल की नक्कीच कुठेतरी मोठ्या धावसंख्येची गरज असेल. कारण प्रतिस्पर्धी संघ वालिनी संघाला कमी लेखून चालणार नाही. कारण अविनाश वजेसारखा अनुभवी फलंदाज अनुभवी संघनायक या संघाकडे सुद्धा आहे.
तर धावसंख्येला विचार केला तर धावसंख्या धावफलकावर 31 धावा लागल्यात. पहिले षटक हाताळलं होतं, 6 धावा खर्च केल्या होत्या अमितने. दुसरं षटक हाताळलं गोलंदाज मयूर याने 15 धावा खर्च केल्या. तिसरं षटक अमोल्याने 10 धावा खर्च केल्या आणि चौथं षटक सोपवलं अविनाशाने. अविनाशाच्या वर चेंडू भिरकावून दिलाय, परंतु एक धाव घेण्यात यशस्वी. बत्तीस धावा धावफलकावर लागल्यात या दहिवली संघाच्या. त्याला पाहायला मिळतंय का चौकाराच्या माध्यमातून धीम्या गतीने सुरुवात करतो हा दहिवली संघ. पुन्हा एकदा चेंडू भिरकावून दिलाय लॉंग ऑफ रिजन मध्ये. क्षेत्ररक्षक पुढे सरसावतो, तोपर्यंत एकच धाव प्राप्त होते. 33 धावा, 33 रन्स, 2 लॉस. पाहतो दहिवली संघ तर मैदानामध्ये खेळत असताना प्रथम फलंदाजी करत असताना पुन्हा एकदा मारण्याच्या प्रयत्नात तर पीठ होतो संदेश लगातो आबादी नाही तो बर्बादी. निर्धाव चेंडू चांगला सामना इथे पाहायला मिळतोय आपल्याला दोन संघांदरम्यान. आजच्या दिवसाचा विचार केला तर पहिल्या फेरीतील शेवटचा सामना इथे रंगताना दिसतोय. पुन्हा एकदा चेंडू भाण्याच्या प्रयत्नात चेंडू भिरकावून दिलाय, ऑन साईडला चेंडू तटवला आहे. तोपर्यंत दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल, यष्टीरक्षकाने चेंडू पकडलाय परंतु फलंदाज धावबाद होतोय. संदेश या खेळीचा अंत होतोय. नक्कीच एकाच ट्रॅकवर 2 ट्रेन आल्या तर अपघात होणारच आणि इथे दहिवली संघाच्या संदेशचा अपघात होतोय, फलंदाज बाद होतोय. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या 33 धावा, 3 गड्यांच्या मोबदल्यात 33 धावा धावफलकावर लागले. चला खरवई संघाचा संघनायक आणि आंबेशिव संघाचा संघनायक नाणेफेकीसाठी यायचे. दुसऱ्या फेरीतील पहिला सामना आंबेशिव पक्ष खरवई, नाणेफेकीसाठी यायचे खरवई संघ. तर संघनायक देवीदास भगत याला विनंती करतो यायचे नाणेफेकीसाठी. आणि आंबेशिव संघाचा वैभव जमदर नाणेफेकीसाठी यायचे. पुन्हा एकदा चेंडू फुलटा चेंडू कर्फ समाचार घेतो, उत्तम चेंडू भिरकावून देतो. 6 धावांसाठी ब्रायडेड शॉटकार. शेवटच्या चेंडूवर 6 धावा जमावतोय उत्तम आणि एक मोठ्या संख्येचा पाठलाग करतोय. दर्शकाचा विचार केला तर 40 धावा धावफलकावर लागल्या. 10.00च्या सरासरीने प्रति षटकामागे धावगती कायम ठेवली ती दहिवली संघाने. आणि येणाऱ्या 24 चेंडूमध्ये 41 धावांची गरज असेल ती म्हणजे वालिवली संघाला. 10.25ची सरासरी ठेवावी लागेल प्रति षटकामागे वालिवली संघाला, अविनाश वजे यांच्या संघाला विजयासाठी.
सामना चालू करायचे पंच तर अनिल सोनावळे म्हणून पाहतोय मुख्य पंच मॅन फ्रॉम बेलवली. पहिला चेंडू 41 धावांचं आव्हान. पहिला चेंडू भिरकावून दिलाय मयूर याने. नंदू चेंडू खाली जातोय. 2 धावा घेण्यात यशस्वी. अतिशय अनुभवी खेळाडू आपण पाहतोय देवली संघातून नंदू बागराव याला 35 ते 40 वर्षाचा अनुभव या खेळाडूकडे असेल. अतिशय चांगला गोलंदाज म्हणून ओळखला जातो नंदू बागराव. आम्ही गेली कित्येक वर्ष पाहतोय खेळताना नंदू यांना. अतिशय अनुभव यांच्या पाठीशी असेल. पुन्हा एकदा ब्लॉकचा चेंडू उत्तम याचा अतिशय वेगवान चेंडू. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न परंतु एका धावेवर सिंगलला प्राधान्य दिलं जात आहे मयुर्याचा विचार केला तर 2 धावाने स्वतःचं व संघाचं अकाउंट ओपनिंग केलं होतं या वालिवली संघाकडून. तर सिंगल धाव घेते तर धावसंख्या धावफलकावर 3 धावा. तर अंबेश्वर संघ नाणेफेकीसाठी याचा अंबेश्वर संघ मित्रांनो मैदानामधून यायचं नाहीये. चेंडू पुन्हा एकदा ब्लॉकॉलचा चेंडू खोदून काढलाय. सर्वात सुरक्षित फटका लॉंग ऑन आणि लॉंग ऑफ मधून. अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण. एकच धाव पाहायला मिळते आपल्याला. 41 धावांचा पाठलाग करत असताना वादिवली संघ आक्रमक फलंदाजी करतोय. अमित आणि मयूर आपल्याला पाहायला मिळतो. मयूरचा विचार केला अद्याप 2 चेंडूचा सामना केलाय. 3 धावांवर नाबाद खेळतोय आणि अमित याचा विचार केला तर 1 चेंडूचा सामना केलाय. फक्त एका धावावर नाबाद खेळतोय. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. चांगली गोलंदाजी उत्तम याची. उत्तम मुंडे हा एक गोलंदाज सुद्धा अनुभवी गोलंदाज असेल. तर आपण पाहू शकता गोलंदाजी मार्कवर उत्तम मुंडे तर यष्टीरक्षकाच्या भूमिकेत बाळू मुंडे दोघे बंधू या मैदानामध्ये आपल्याला खेळताना दिसतात. तर विक्रम भोईर यांना विनंती करतो आपल्या शिवास आपण नाणेफेकी करायची. अंबेशी विपक्ष खरवई या 2 संघांदरम्यान. फुलटॉस चेंडू थांबणार नाही. सीमारेषे बाहेर. खरपूस समाचार घेतो उत्तम याचा मयूर. 6 धावांसाठी. पुन्हा एकदा चेंडू पॅडवर आदळतोय परंतु कोणत्या प्रकारची धाव नाकारता येत नाही ते. तर पहिले षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 10 धावा लावल्या. चोख प्रत्युत्तर दिलंय या वालिवली संघाने. तर दहिवली संघ फलंदाजी करत असताना पहिल्या षटकात फक्त 6 धावा जमवल्या होत्या. तर या वालिवली संघाने 10 धावा जमवल्यात. 41 धावांचं लक्ष्य 10.25 ची सरासरी प्रति षटकामागे ठेवायला लागणार आहे. तशाच प्रकारे फलंदाजी करत असताना मयूर आणि अमित आपल्याला पाहायला मिळतात. एकदा मला वाटतंय खराब चेंडू. लाईन पाहावी लागेल. पंच आमच्याकडे दोन्ही हात समांतर करतात. तर हे चेंडू 1+1 अशा दुहेरी धावा. अतिशय अनुभवी गोलंदाज मी म्हणेन नंदू बागराव. 35 ते 40 वर्षाचा अनुभव असेल या खेळाडूकडे. निर्धाव चेंडू. निर्धाव चेंडू
अतिशय चांगलं गोलंदाज नंदू आपल्याला इथं पाहायला मिळतं. तर पहिला चेंडू स्क्वेअर टाकला होता, दुसरा चेंडू निर्धाव टाकतो. पुन्हा एकदा त्या दिशेने लाईन पाहावी लागेल. पंच बॅक टू बॅक स्क्वेअर चेंडू आपल्याला पाहायला मिळतं. तर धावसंख्येचा विचार केला या व्हाईटच्या स्वरूपात 13 धावा धावफलकावर लावलेत. तर 41 धावांचा पाठलाग करत असताना दोन्ही संघ आपल्याला इथे पाहायला मिळतात. वालिवली पक्ष दहिवली. तर पुन्हा एकदा चेंडू ऑन साईडला तटवलाय. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, तोपर्यंत फक्त सिंगलला प्राधान्य. तर या सिंगलने कुठेतरी आगेकूच करतो हा वालिवली संघ. 14 या धावसंख्येवर. अमित आणि मयूर आघाडीची जोडी, बिनीची जोडी चांगली भागीदारी रचत असताना आपल्याला पाहायला मिळतात. फुलटा चेंडू पुन्हा एकदा मारण्याच्या प्रयत्नात उत्तम चेंडू खाली येतोय, तोपर्यंत एकच धाव. यापुढील होणारा सामना दुसऱ्या सरीतील पहिला सामना आपण इथे पाहणार आहोत. आंबेशिव पक्ष खरवई या दोन संघांमध्ये. अतिशय चांगला संघ दोन्ही संघ आपल्याला पाहायला मिळतील. एक एक संघाला परास्त केलं, एक एक संघाला पराभूत करून दुसऱ्या फेरीसाठी आपण पात्र ठरलोय. या हिशोबाने दुसऱ्या फेरीमध्ये आपलं स्थान त्याने कायम ठेवलंय. असे संघ म्हणजे खरवई संघ आणि आंबेशिव संघ. अतिशय चांगलं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतंय या असोसिएशनच्या मार्फत. ज्या 20 गावातील 28 संघ या स्पर्धेमध्ये सहभाग ज्याने नोंदवला त्यामध्ये फक्त शेवटचे 8 संघ आज खेळताना दिसणार आहेत, कारण 20 संघ या 2 दिवसामध्ये खेळले गेले. पुन्हा एकदा मारण्याच्या प्रयत्नात अतिशय चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. लेफ्ट चेंडू शेवटचा चेंडू असेल तर धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या धावफलकावर पूर्णपणे रोख लावण्याचा प्रयत्न केलाय. नंदू याने त्रिफलाचित केलंय. अतिशय अनुभवी गोलंदाज आपण पाहतोय. फर्निचर बिघडेल आम्ही त्याचं पहिली सफलता प्राप्त केली आपल्या संघासाठी, दहिवली संघासाठी. अतिशय चांगली गोलंदाजी. धावसंख्या धावफलकावर 16 धावा. पहिल्या षटकाचा विचार केला 10 धावा खर्च केल्या होत्या गोलंदाजाने आणि दुसऱ्या षटकाचा विचार केला नंदू यांचा तर फक्त अनुभव पाठीशी ठेवून 6 धावा खर्च केल्यात आणि 1 सफलता प्राप्त केली. तर 16 धावा धावफलकावर लागल्यात. अद्याप 25 धावांची गरज असणार आहे. येणारे 12 चेंडू 25 धावा या वालिवली संघाला बनवाव्या लागतील तर विजयाच्या दिशेने वाटचाल करायची असेल तर. पुन्हा एकदा चेंडू फाईट चेंडू, स्क्वेअर चेंडू, खराब चेंडू. लाईन पाहिली पंचाने आमच्या अनिल सोनावणे, मुख्य पंच मॅन फ्रॉम बेलवली. स्क्वेअर लेगचे पंच मॅन फ्रॉम जुवेली भारत धुळे. आपण 3 दिवस सतत पाहतो या पंचांना मैदानामध्ये सतत आपला ताबा घेत असताना. पुन्हा एकदा त्या दिशेने बॅक टू बॅक खराब गोलंदाज आपण पाहतोय या दहिवली संघाकडून. तर विचार केला तर चांगलं कमबॅक केलं होतं नंदू याने.
फक्त आणि फक्त 6 धावा खर्च केल्या होत्या. तर गोलंदाज अमित वालिवली संघाकडून गोलंदाजी करत असताना या गोलंदाजाने सुद्धा 6 धावा खर्च केल्या होत्या. जशात तसे उत्तर दिलं होतं नंदू बागराव याने. पुन्हा एकदा मानाच्या प्रयत्नात हलकीशी कट बॅटची काढा घेऊन चेंडू पुढे तोपर्यंत यष्टीरक्षक बाळू फील्ड करतोय. तोपर्यंत 1 धाव. धावसंख्या देखील भर धावसंख्या धावफलकावर 17 धावा लागल्यात. धावसंख्या धावफलकावर सॉरी तर विचार केला तर 19 धावा लागल्यात 2 व्हाईटच्या स्वरूपात. अविनाश वझे फलंदाजी साडी. नवीन आलेला फलंदाज आपण पाहतोय स्वतः संघनायक अविनाश चेंडूला सन्मान देतोय. 1 धाव तर पूर्ण. दुसऱ्या धावसाठी प्रयत्न असेल अविनाशाचा परंतु 1च धावेचं समाधान. 1 धाव घेण्यात यशस्वी. अतिशय चांगले वातावरण आपल्याला पाहायला मिळते. ढगाळ वातावरण आणि वरुण राजाने आपल्यावर दाखवलेली कृपा दया. कारण पावसाळा क्रिकेटमधले पाऊस येणारच आणि यायलाच पाहिजे तरच या सामन्यामध्ये मजा येते. तर आपण पाहतो चॅम्पियन चषक 2018. पुन्हा एकदा त्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल केला होता मारण्याच्या प्रयत्नात. पुन्हा एकदा स्क्वेअर चेंडू बॅक टू बॅक. जर या षटकाचा विचार केला गोलंदाज अजय याचा अजय काठावले तर 3 चेंडू स्क्वेअर टाकले. 2 चेंडूंवर विचार केला तर चांगले चेंडू टाकले परंतु 2 धावा खर्च केल्या त्या 2 चेंडूंवर. तर धावसंख्येचा विचार केला तर 21 धावा धावफलकावर लावलेत. अजूनही 20 धावांची अद्याप 20 धावांची गरज असणार आहे. पुन्हा एकदा चेंडू यष्टीरक्षकाला बीट करतोय. क्षेत्ररक्षक तिथे तैनात. 1 धाव घेण्यात यशस्वी. 22 धावा धावफलकावर अजूनही 19 धावांची गरज. अतिशय संत गतीने चालू असलेला सामना आपण इथे पाहतोय. तर पुढच्या एकदा सर्व क्रिकेट रसिकांचं या पावसाळी क्रिकेट स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत करतो. यापुढे होणारा सामना गावदेवी क्रिकेट क्लब खरबळी विपक्ष अंबेशिव या 2 संघांमध्ये पुन्हा एकदा 1 धाव घेण्यात यशस्वी. एकेरी दुहेरी धावसंख्येने संघ फक्त 12 धावा करू शकतो हा वालिवली संघ. मित्रांनो कुठेतरी चौकार आणि षटकाराची गरज असेल या वालिवली संघाला तरच आपण विजयाच्या दिशेने वाटचाल करू. चांगल्या गोलंदाजीचा पगडा असेल तर दहिवली संघ सुद्धा या सामन्यामध्ये शिरकाव करू शकतो. त्याला पाहायला मिळेलच. याचं उत्तर काही चेंडू आपले शेष बाकी असतील. पुन्हा एकदा चेंडू लॉंग ऑफ रिजन मध्ये क्षेत्ररक्षक पुढे सरसावतोय. तोपर्यंत 1च धाव. सिंगलला प्राधान्य दिलं जातं. विचार केला तर अद्याप 5 सिंगल आले या षटकामध्ये. 3 चेंडूचा विचार केला तर खराब चेंडू. एकंदरीत धावसंख्या 5 चेंडूमध्ये 8 धावा खर्च केल्यात अजय याने. त्या धावसंख्येचा टोटल जर विचार केला तर 24 धावा धावफलकाला अद्याप 7 चेंडूमध्ये 17 धावांची गरज असणार आहे. येणारे 6 चेंडू 17 धावा. दहिवली संघ वालिवली संघ आपण पाहतोय. तर एक पूर्वेकडचा संघ तर एक पश्चिमेकडचा संघ आपल्याला इथे पाहायला मिळतोय. तर कोणता संघ जिंकेल कोण जिंकेल अविनाश वसे की बाळू मुंडे त्याला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा चेंडू ऑन साईडला चेंडू फेकून दिलाय. तटावलाय चेंडू. विनोद चेंडू खाली येतोय. एकाच अक्षर चेंडूला थ्रो करतोय. तोपर्यंत चांगली फेकी आपल्याला पाहायला मिळते विनोदाची. 1च धाव. येणारे 6 चेंडू 16 धावांची गरज. बाळू मुंडे जिंकतो की अविनाश वझे जिंकतोय असा दोन्ही संघांमध्ये प्रश्न निर्माण झाला असेल. दोन्ही संघांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल. दहिवली विजय होते की वालिवली तर पूर्व विजय होते की पश्चिम असा प्रश्न निर्माण झाला असेल. तर येणारे 6 चेंडू 16 धावांची गरज. तर संघनायक बाळू मुंडे आपण पाहतोय कोणाच्या हाती सूत्र सोपवतोय. तर या सामन्याचं सूत्र नसेल तर हा सामना सोपवला असेल आणि या सामन्याचं भवितव्य सोपवलं असेल या चेंडूवर आपल्याला पाहायला मिळेल. तर मला वाटतं स्वतः संघनायक बाळू मुंडे स्वतःवर जबाबदारी घेत असताना स्वतः जबाबदारी स्वीकारत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. कारण हा सामना हा चेंडू नसेल तर हा सामना सोपवला असेल बाळू मुंडेने आपल्या स्वतःच्या हातामध्ये.
त्याला पाहायला येणारे 6 चेंडू 16 धावा. कोण जिंकतंय कोण हरतंय काय होतंय काय बिघडतंय आपल्याला पाहायचंय. हलकीशी कट चेंडूला सन्मान दिलाय पाहूया. विनाश वजे याने चांगल्या चेंडूला सन्मान दिलाय. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न असेल प्रयत्न देखील सफल ठरतोय. अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण देता पाहायला मिळतं परंतु बालू मुंडे चेंडू कलेक्ट करता आला नाही. फलंदाज बाद झाला असता पण 2 धावा घेण्यात अविनाश वजे इथे यशस्वी ठरतो. त्याला पाहायला मिळतं येणारे 5 चेंडू 14 धावांची गरज. एकाच मोठा फटका आला तर पूर्णपणे सामन्याला कलाटणी देऊ शकतो हा वालिवली संघ. अतिशय चांगला सामना अतिशय चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळते. अतितटीची लढत. वरुण राजाने दाखवलेलं योगदान आपल्याला किती योग्य ठरू शकतो. पुन्हा एकदा स्वेल चेंडू तर कुठेतरी एका 2 चेंडू 2-4 चेंडू खराब पडले तर पूर्णपणे सामना टर्न होऊ शकतो वालिवली संघाकडून आपल्याला पाहायला मिळेल. कारण येणारे 6 चेंडू 16 धावांची गरज असताना येणारे 5 चेंडू 13 धावांची गरज. चेंडू पुन्हा एकदा सामना फुलटा चेंडू ऑन साइडला चेंडू भिरकावून दिलाय. क्षेत्राच्या पुढे सध्या मोहन चेंडू खाली येतोय. चेंडू सीमा रेषेबाहेर. गचाळ क्षेत्ररक्षण खराब. काय करू शकतो अशोक शाराफ आणि चेंडू सीमा रेषेबाहेर 4 धावांसाठी. या चौकाराच्या माध्यमातून वालिवली संघाची धावसंख्या उंचावते. धावसंख्या जाऊन पोहोचते 32 या धावसंख्येवर. पूर्णपणे सामन्याला कलाटणी दिली. मी मगाशी सांगितलं तर एकाच मोठा फटका जर या सामन्याचं चित्र पालटून ठेवू शकतो तर असं काही घडताना दिसतंय मैदानामध्ये. अविनाश वजे सारखा फलंदाज जितकी जबाबदारी बालू मुंडेवर तितकी जबाबदारी या वालिवली संघाची अविनाश वजेवर असेल. तर पुढचा चेंडू पुन्हा एकदा बालू मुंडे. पुन्हा एकदा चेंडू ऑन साइडला तटावलाय. क्षेत्ररक्षक संदेश चेंडू खाली येतोय तोपर्यंत चेंडू फील्ड होतोय. 2 धावा घेण्यात यशस्वी. फक्त 2च धावा. धावसंख्येचा विचार केला तर 34 धावा. तर वालिवली संघ विनंती असेल आपण बसून घ्यायचं मैदानावर. जर आपल्याला खेळाडू कक्ष असेल आपण बाहेर यायचं नाही मित्रांनो. आपली जागा आपल्याला बसण्यासाठी बनवलेली आहे. चुकीचा निर्णय कोणताही दिला जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. चौकार असेल तर चौकारच दिला जाईल. षटकार असेल तर षटकारच दिला जाईल. पुन्हा एकदा ब्लॉकरचा चेंडू खोदून काढलाय. सर्वात सुरक्षित फटका लॉंग ऑन आणि लॉंग ऑफच्या मधून बालू मुंडे 2 धावा घेणे फलंदाज बाद होतो. इथे पंचांचं बोट आकाशाकडे. फक्त 1च धाव. आता गुणलेखक आमचे रोशन धुळे आम्हाला माहिती देत असताना आपण पाहतोय तर धावसंख्या धावफलकावर 35 धावा. अद्याप 6 धावांची गरज. तर येणारे 2 चेंडू 6 धावा कंपल्सरी कराव्या लागतील या वालिवली संघाला. येणारे 2 चेंडू 6 धावा. तर यापुढे होणारा सामना तर चालू सामन्याकडे सर्वांचं लक्ष लागले असेल. 2 चेंडू 6 धावा. पुन्हा एकदा ब्लॉकरचा मारा केलाय बालकृष्ण मुंडे यांनी. पूर्णपणे मला वाटतं सामन्याला टर्न केलं. लेग बाईच्या स्वरूपात आमचे पंच अनिल सणाने अतिशय अचूक निर्णय. या रंतरंतर पावसामध्ये आपण पाहतोय अतिशय निर्णय चोख निर्णय म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. कारण ज्या पंचांनी आम्हाला वेळोवेळी साथ दिली या पंचांचं देखील मनापासून आभार मानतो. येणारे शेवटचा चेंडू जर षटकार ठोकला. शेवटच्या चेंडूवर 5 धावांची गरज. कंपल्सरी 6 धावांची गरज. कंपल्सरी 5 धावांची गरज. 36 धावा झाल्यात. धावफलकावर 41 धावांचं आव्हान. 5 धावा कराव्याच लागतील या वालिवली संघाला. जर या चेंडूवर षटकार ठोकला तर हा वालिवली संघ या स्पर्धेमध्ये शिरकाव करू शकतो आणि जर निर्धाव चेंडू गेला तर दहिवली संघ शिरकाव करू शकतो. सर्व प्रेक्षकांची मनं लागली असतील या सामन्याकडे.
विजय कोणता संघ होईल, कोणती बाजू विजय होईल, पूर्व बाजू विजय होईल की पश्चिम बाजू विजय होईल, दहिवली विजय होईल की वालिवली विजय होईल, बालू विजय होईल की अविनाश विजय होईल, या शेवटच्या चेंडूवर याचं उत्तर लपलंय, आपल्याला पाहायला मिळेल. शेवटचा चेंडू ब्लॉकरचा चेंडू आणि दहिवली संघ ते विजय होते. विजय संघाचे हार्दिक अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. आणि वालिवली संघ परास्त झाला. या संघाचे सुद्धा कौतुक कौतुक कौतुक. दहिवली संघ इथे विजय झाला. विजय संघाचे हार्दिक अभिनंदन अभिनंदन. तर लो स्कोरिंग मॅच झाली. हा सामना पाहायला मिळाला. 5 धावांनी हा सामना गमवावा लागला वालिवली संघाला. तर मॅन ऑफ द मॅचचा किताब तर दहिवली संघाचा नंदू बागराव यायचे मॅन ऑफ द मॅच. फक्त 6 धावा खर्च केल्या, 1 गडी बाद करून दिला आपल्या संघासाठी. नंदू बागराव याने अतिशय अनुभवी गोलंदाजी नंदू बागराव. तर मी सन्माननीय श्रीधर दादा थोडी यांना विनंती करतो अशा खेळाडूचा सत्कार करायचे. अतिशय अनुभवी खेळाडू 35 ते 40 वर्षाचा अनुभव असलेला या क्रिकेट कारकिर्दीमध्ये जे नंदू बागराव. तर भारतीय यांनी